मापोली ट्रॉफी 2018 नेहमीप्रमाणे मागच्या वर्षी या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि या वर्षीही त्याच्या दो गुणा ज्यादा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. कारण स्टेजवर बसणाऱ्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी मंडपामध्ये ते बसलेले असतात आणि प्रेक्षक उन्हामध्ये असतात, याच्याकरता प्रेक्षकांसाठी अतिशय उत्तम असं मंडप या मापोली ट्रॉफीच्या आयोजक अदनान भावे आणि त्यांचे सर्व टीम आणि अतिशय नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या क्रिकेट स्पर्धा 11 दिवसाच्या क्रिकेट स्पर्धा आणि पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या 11 दिवसाच्या क्रिकेट स्पर्धा मापोली ट्रॉफी आणि अदनान भावे यांनी या ठिकाणी आयोजित केल्या आहेत. मी अदनान भावे आणि इरफानजी भुरे साहेब आमचे गुरुवर्य आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांचं खरोखरच आमच्यावर मनापासून प्रेम आहे आणि ते प्रत्येक वेळेला त्यांच्या सांगण्यावर त्यांच्या बोलवण्यावर आम्ही प्रत्येक ठिकाणी जात असतो आणि खरोखरच अशी माणसं मिळणं या ठिकाणी कठीण आहे. आणि इरफानजी भुरे साहेब म्हणजे मी आता इरफान भुरे साहेबांना आता ओळखत नाही. मी जेव्हा जिल्हा परिषदेला होतो तेव्हा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष इरफानजी भुरे साहेब आणि शिक्षण समितीच्या समितीवर मी इरफान भुरे साहेब आमचे समिती अध्यक्ष आणि आम्ही सदस्य असे एका समितीवर आम्ही दोघे होतो आणि त्यावेळेपासून आज भुरे साहेबांची आमची ओळख अतिशय मला मुलाप्रमाणे प्रेम करतात. साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा, आपला कृपा आशीर्वाद आमच्यावर राहू द्या. या क्रिकेट स्पर्धेचं अतिशय उत्कृष्ट असं आयोजन आणि ग्रामीण भागामध्ये एवढा चांगला स्पीच आणि एवढा चांगला स्टेज वगैरे या ठिकाणी आपण बनवलेला आहे. मी सर्व आयोजकांचं आणि या सर्व टीमचं 126 टीम या ठिकाणी खेळणार आहेत आणि 86 ग्रामीणचे. अरे बाप, अतिशय उत्कृष्ट असं तुमचं हे आयोजन आहे. मी सर्व आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुढच्या वाटचालीस आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू. हमारे भिवंडी के सन्माननीय आमदार शांताराम मोरे जी हमसे रुखसत होते हुए विदाई लेते हुए मैच अंपायर मैच शुरू किया जाए. अदनान भाबे से बाजील पटेल, रमेश पटेल, थैंक यू वेरी मच वंस अगेन. आमदार जी, पंडित जी, थैंक यू वेरी मच. नौशाद सर, मैं मेहमानों को एक जानकारी देता चलू जाते जाते कि ये जो टूर्नामेंट है हमारे ग्रामीण के आमदार साहब भी मौजूद है, उन्हें मैं बताता चलू कि सर्वाधिक 86 टीमें पूरे भिवंडी ग्रामीण की यहाँ पे ली गई है, जो कि एक रिकॉर्ड है. कशेली से लेकर शाहपुर के करीब तक हम पहुंचे, हम यहाँ पर आगे के करीब तक पहुंचे, हम यहाँ पर गणेशपुरी तक पहुंचे, हमने पूरा इलाका कवर किया. 126 टीमें इस टूर्नामेंट में, जो कि रिकॉर्ड दिया गया. खारबाव तक हम पहुंचे, जो कि एक रिकॉर्ड है.